नमस्कार, दक्ष टाइम्समध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. भारतामध्ये कोविड-19 थैमान घातल्याने अनेकांच्या घराचे आधारस्तंभ नाहीसे झाले. श्रीगोंदा तालुक्यातील सुरुडी गावातील कविता दत्तात्रय फटाकडे यांचे कुंकू काळ्याने खेचून नेले. विधवेचे किचकट जीवन, दोन मुले व एक लग्नाला आलेली मुलगी, त्यांचीही शिक्षणी जबाबदारी, समाजाच्याही वाईट नजरा, समाजात मिसळणे नाही, एकाकी जीवन, शेतमजुरी करून लेकरांच्या पोटाची खळगी भरत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये दुसऱ्यांदा तर अहमदनगर जिल्ह्यात पहिल्यांदा ग्रामपंचायत सुरुडीच्या सरपंच सौ मीना सकट यांनी सर्व सदस्यांना बरोबर घेऊन एक अनोखा ठराव संमत केला. सुरुडी गावातील सर्व विधवांना सुवासिनीचे जीवन अनुभवण्यासाठी कंपळावर कुंकू लावून समाजामध्ये ताठ मानाने फिरता येण्यासाठी मोठे पाऊल उचलले आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व विधवांना वटवृक्ष व कुंकवाचा करंडा देऊन सन्मानित केले. सदर विधवांना सन्मान देणारी अहमदनगर जिल्ह्यातील व श्रीगोंदा तालुक्यातील ही पहिलीच घटना आहे. या संदर्भात कविता फटाकडे यांच्याशी दक्षिणे संवाद साधला, त्यावेळी त्यांनी आपली व्यथा मांडली. कविता दत्तात्रय फटाकडे, राहणार सुरोडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. करोनाने वारले सुरुडीत, माझ्या डोक्यावरी इतकं कर्ज करून गेलेत की भलं लय मोठं. मी ह्या लेकरांना काय करू? पोरांचा सांभाळ करायचा का कर्ज भरायचं, कोणचं करू? सकाळी काल दोन माणसं आले होते आयसीआय बँकेतून. ते दोन माणसं म्हणले कर्ज लई येत मी भरथान का नाही का कधी वारता. तर तो म्हणला जमीन किती आहे? मी म्हणलं जमीन 3 एकर आहे. तर तो म्हणला मग तुम्ही किती काढलं? म्हणलं मला काही सांगताच येणार नाही, पण तुम्ही येऊ शकताय बँकेत. तुम्ही कोणाला घेऊन या? मी म्हणलं मला कोणच नाही राहिलं, तुमचे दीर्घ आहे. ती माझ्यासमोर कोणी बोलत नाही. सगळी अशी उन्हात पडल्यावाने हे झालं. रात्रच मला झोप येत नाही. सरकारी मला काहीतरी मुलांसाठी माझ्या मला आम्हाला भेटलं पाहिजे. मी याची तुम्हाला हे करते, विनंती करते. मी माझ्या मुलांचं कसं शिक्षण करते माझी मलाच माहिती आहे. मी लोकांची मंजुरीने जाते आणि त्यांची फीही भरते. आज 8 दिवस झाले दुसरे मुलं श्रीगोंद्याला गेलेत, म्हणून माझे मुलं म्हणतात मम्मी तू माझा दाखला तिकडं टाक. मी म्हणते अरे माझ्याकडं पैसे नाहीत, मी काय करू? तुझे पप्पा असते तर सगळं काही केलं असतं, तर पप्पा नाही तर कोण बघणार आपल्याला? माझी मुलगी लग्नाला आली तर 2-3 वर्षांनी लग्न करायचंय. पण या बँक ही ह्यात मला काही सुचून देईना. कुठंही करू मला कुठं काहीच कळना. दत्तात्रय फटाकडे, मी आता 7वी शिकत आहे. माझे सारे मित्र आता 7वीला श्रीगोंद्याला गेले आहेत. माझे पप्पा असते तर मी शेत गेला असतो. सौ मीना सकट विद्यमान सरपंच ग्रामपंचायत सुरुडी यांनी दक्षिण संवाद साधला, त्यावेळेस त्या म्हणाल्या नमस्कार, माझं नाव मीनाताई रामदास सकट, मी सुरुडी ग्रामपंचायतची सरपंच आहे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर ह्या विधवा महिलांना इतर महिलांसारखा पण मान सन्मान मिळावा हा जेव्हा सरकारने जार सोडला होता आणि या जारच्या माध्यमातून सांगली येथे एका ग्रामपंचायतीने हा ठराव पास केला, तर ती व्हॉट्सअपवर मी ती न्यूज ऐकली
वाचली खूप मन भरून आलं माझं, पण त्याच्यामध्ये पण बरेच काही असे मुद्दे होते की महिलांनी इतर महिलांसारखा त्यांना मान मिळावा, त्यांनी पण इतर महिलांसारखं हळदी कुंकू इतर कार्यक्रम सांस्कृतिक सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी जावं म्हणून सनी मी पण माझ्या सुरळी ग्रामपंचायतमध्ये आले आणि सर्व सदस्यांना बोलून घेतलं. तिथं ग्रामसेवकांना पण मी बोलून घेतलं आणि ग्रामसेवकांपर्यंत सदस्य यांना मी सांगितलं की जर सांगली मग इथं एक ग्रामपंचायतीने हा ठराव घे पास झाला यांचा तर त्यांची जिल्ह्यामध्ये मला वाटतं महाराष्ट्र राज्यामध्ये ती ग्रामपंचायत पहिली आली. आणि त्यानुसार मग मी पण माझ्या ग्रामपंचायतमध्ये आले, सर्व सदस्यांना बोलले आणि खास करून महिलांना हा विषय मांडला महिला सदस्यांना. तर सर्व महिलांना माझा विचार खूप आवडला आणि सर्व महिला तिथं माझ्या विचाराशी सहमत झाले, सर्व सदस्य माझ्या विचाराशी सहमत झाले. आणि मग आम्ही हा विचार ग्रामपंचायत तर मांडलाच, पण नंतर आम्ही विचार केला की आपण हा ठराव जर ग्रामसभेमध्ये घ्यायचा, ग्रामसभेमध्ये जर घेतला तर सर्व म्हणजे सर्व ग्रामस्थ उपस्थित राहतील, ज्याच्यामध्ये कुणाची मुलगी विधवा झालेली असणार, कुणाची बहीण विधवा झालेली असणार, कोणाच्या घरातली कुणाची वहिनी असणार, तर एकतरी असं तरी उपस्थित राहणारच आहे की जेणेकरून त्याच्या हृदयापर्यंत ही गोष्ट जाणार की हा ठराव ही गोष्ट खरंच विश्वसनीय आहे, मान सन्मानाची आहे. त्यासाठी मी ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये हा विषय घेतला तर खरंच सर्वांना जे वडीलधारी मंडळी होती, थोडे जुने लोक तर थोडे जुने विचाराचे असतात, काहींचं म्हणणं पडलं की लगेच म्हणजे काही महिला मान्य नाही होणार, शक्य नाही की लगेच महिला ह्या विषयाला मान्य करतील म्हणून सनी. पण मला पण असं वाटलं की खरंच हा विषय आपण इतरांपर्यंत मांडायलाच पाहिजे म्हणून सनी. तर मी हा विषय ग्रामसभेमध्ये घेतला तर सर्वांना मान्य झाला हा विषय आणि लगेच सर्वांनी ठराव पास केला. तर तो ठराव पास केला नंतर ग्रामसेवक आमचे पंचायत समितीमध्ये तो ठराव घेऊन गेले आणि ठराव घेऊन गेले तर तिथं लगेच बी डी ओ साहेबांनी त्यांनी सर्वप्रथम माझा सत्कार केला आणि हीच हाच ठराव मी मुख्यमंत्र्यांपर्यंत तहसीलदारमध्ये गेले आणि तिथं पण मुख्यमंत्र्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न केला तर तहसीलमध्ये पण माझा सत्कार करण्यात आला. खूप अभिमान वाटला त्यांना पण की मी एक नवीन स्कीम हाती घेतली. तर ते सर्वांनी माझं खूप कौतुक केलं की नगर जिल्ह्यामधली माझी ही ग्रामपंचायत एक नंबरची ग्रामपंचायत ठरली, कारण सर्वांनी सर्वांना हा विषय म्हणजे असा होता की खरोखर महिलांनी जर एखाद्या महिलेचा पती जर दुर्दैवाने जर त्या महिलेचा पती जर वारतोय तर ते आहे तिचं नशीब म्हणावं, पण तिच्या नशिबाचा दोष तिच्या जीवनाला काय द्यायचा. तिला पण अधिकार आहे इतरांबरोबर जगण्याचा, तिला पण अधिकार आहे इतर महिलांसारखा राहण्याचा, पण काय होतं ना की महिलाच महिलांना कमजोर करता, महिलांनाच हा विषय खटत नाही. आज जसं मी की वट सावित्री पौर्णिमा ह्या निमित्ताने मी सर्व गावातील विधवा महिलांना फोन केला की आज खरंच इतर महिला गावामध्ये येणारे हळदी कुंकू हा कार्यक्रम करणारे खूप मजा करतात बाया, हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला जेव्हा गावात एका ठिकाणी येतात तेव्हा महिला खूपच आनंद व्यक्त करतात. तर ह्या महिलांनी पण या मनुष्याने मी सर्व गावातील सर्व विधवा महिलांना फोन केलेत आणि त्यांचा पण होकार मिळाला की आम्ही येणार मनुष्याने. त्याच्यातल्या बऱ्याच महिला येऊन गेल्यात गावामध्ये. त्याच्यानंतर कविता ताई तरी येतच नव्हत्या, कारण त्यांची त्यांच्या मनामध्ये भीती होती की मी जर गावात आले तरी तर महिला काय म्हणणार मला की नवरा मरून वर्षेच झालं आणि काय गावात हळदी कुंकूच्या, अशी त्यांच्या मनात भीती होती. मी त्यांना विचारलं तर त्यांच्या मनामध्ये ती भीती होती की मला इतर महिला काय म्हणणार. तर मी त्यांना सांगितलं तुम्ही काही घाबरू नका, काही नाही, आपण काही वाईट करत नाही आहे आणि तुम्ही काही वाईट करत नाही आहे, फक्त माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही इतर महिलांसारखं इतर कार्यक्रमाला तुम्ही गावात यायला पाहिजे, इतर महिलांसारखं तुम्ही गावामध्ये आपला आनंद व्यक्त केला पाहिजे. का नाही तुम्ही आनंद व्यक्त करायचा, त्यांचे लहान लहान लेकरं आहे, त्यांना असं वाटतं की मी जर टिकली लावली तर शेजारी कोणी काही म्हणन का, माझ्या घरातले कोणी काही म्हणन का, हा एक प्रत्येक विधवा महिलामध्ये एक भाव निर्माण झालेला आहे की आपण कुठंतरी आपलं जर समजा आपल्याकडं कोणी बोट करण का, हे प्रत्येक पण कोणी कोण जे कोणाला काय म्हणायचं आहे आपण त्याच्याकडे लक्ष देऊ नये. मला तर वाटतं की आपली लाईफ आहे, आपण कशी जगायला पाहिजे, आपण स्वतः महिलेने कसं स्वातंत्र्य व्हायला पाहिजे, प्रत्येक महिलेला स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार आपण स्वतः तयार करायला पाहिजे. असा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार जर प्रत्येक महिलेने मनामध्ये घेतला तर कोणतीही महिला ही मागं राहू शकत नाही. प्रत्येक महिलेला माझी मनापासून विनंती आहे की आपण
आज इतर जर विधवा महिलांना तर खरंच मनापासून विनंती की तुम्ही इतर महिलांसारखं राहण्याचा प्रयत्न करा. कदाचित तुम्ही ठीक आहे की हळदी कुंकू एकमेकीला आपण हे करू शकत नाही, पण तुम्ही इतर महिलांच्यामध्ये उपस्थित राहून तरी तुम्ही आनंद घ्यायला पाहिजे. का नको घ्यायला पाहिजे तुम्ही आनंद? आणि प्रत्येक महिलेसाठी सरकारला माझी खरंच मनापासून अतिशय तळतळीची विनंती आहे. जसे की मी आता कविताताईंची परिस्थिती ऐकूनच घेतली की त्यांचे 3 लेकरं आहे, एक मुलगी त्यांची आता लग्नाला आली आणि कर्ज तर बरंच झालेलं आहे. माणसाला काही पुढचं माहिती नसतं की काय होणार आहे माणूसने. माणूस आपल्या परिस्थिती आपल्या संसारासाठी कर्ज तर करणारच आहे. तर ते असं झालं आहे की त्यांच्या पतीने कर्ज केलं आणि काही दुर्दैवाने कोरोनाचा असा आघात झाला की त्या कोरोनाने संपूर्ण महाराष्ट्रात नाही संपूर्ण जगामध्ये खूप म्हणजे खूपच हानी झाली. कोरोनामध्ये खूपच मृत्यूहानी झाली. तर सरकारला खरंच मी मनापासून विनंती करते की प्रत्येक विधवा महिलांसाठी आपण जसं मान सन्मान हा जो जार काढलात त्यासाठी तुम्ही विधवा महिलांसाठी त्यांच्यावर जी कर्ज आहे त्यांच्या लहान ज्यांचे लेकरं लहान आहे त्यांच्या लेकरांचा शिक्षणाचा तरी तुम्ही त्यांना हातभार लावावा. शिक्षणासाठी तर त्यांना आर्थिक मदत करावी आणि ज्यांच्यावर जी कर्ज आहे ना खरोखर त्यांना मनापासून सरकारला माझी मनापासून विनंती आहे की फक्त महिलांचं त्यांचं कर्ज तरी माफ करावा जेणेकरून ते आताचं जीवन आपलं हे सुखी आणि आनंदी आपल्या मुलांना घेऊन जगणार. एवढीच माझी सरकारला मनापासून विनंती आहे. आता एक मीटिंग घेणार आहे ग्रामपंचायतमध्ये, सर्व सदस्यांना बोलून एक मीटिंग घेणार आणि सर्वांच्या विचाराने एक विचार करणार आहे की आपल्या ग्रामपंचायतकडून आपण जर आपल्या सुरुटी गावातील सर्व विधवा महिलांना जर आपण जेवढं शक्य होईल तेवढा त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करू. जर माझी ग्रामपंचायत मी माझे सदस्य आमची संपूर्ण सुरुडी ग्रामपंचायत जर गावातील विधवा महिलांसाठी मदत करायला सक्षम आहे तर शासनाने का नाही यांना मदत करावी? माझी मनापासून विनंती आहे की शासनाने सुद्धा संपूर्ण भारतातल्या विधवा महिलांना मदत करावी अशी माझी विनंती आहे. या कविता फटाकडे यांच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी दानशूर मंडळींनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. या वृत्तानं नक्कीच आपल्यातील माणुसकी जागी होऊन आपण मदतीचा हात द्याल हीच अपेक्षा. याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. दक्ष टाईम्स, श्रीगोंदा.